नमस्कार बंधु भगिनींनो, मी काशीनाथ बाबा, सनातन सत्य या आपणा सर्वांच्या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे व ईश्वराच्या लाडक्यांचे मनपूर्वक स्वागत. आजचा विषय आहे, एखादे वाद्य ऐकले किंवा देवाचे गाणे ऐकल्यानंतर अंगात वारे का येते. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण तुमच्या अनेक प्रश्नांची उत्तरे यात मिळणार आहेत. स्वतःला अतिशहाणी समजणारे अनेक लोक अंगात येणाऱ्या वाऱ्याची टिंगल करतात की म्युझिक ऐकल्यामुळे अंगात येते, वारे वगैरे सर्व थोतांड आहे. परंतु हे नक्की असे का होते? अनेकांचा असा अनुभव आहे की वाद्य म्हणजे ढोल, ताशा, संभळ इत्यादी वाजायला लागले की अंगात लगेच वारे येते. देवी देवतेची गाणी ऐकली की लगेच अंगात येते. आज आपण या पाठीमागील सत्य व शास्त्रीय कारणे समजून घेऊया. तत्पूर्वी आपण माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्द शेजारील घंटीचे बटन नक्की दाबा, म्हणजे माझ्या नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हास मिळतील. त्याचबरोबर माझी सर्व दर्शकांना नम्र विनंती आहे की ज्यांना माझ्याशी फोनवरती बोलायचं आहे त्यांच्यासाठी मी माझा फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. डिस्क्रिप्शन बॉक्स नीट वाचा व तसा स्क्रीनशॉट मला पाठवा, त्यानंतर तुम्हाला बोलण्यासाठी वेळ दिले जाईल. हे सर्व ब्रह्मांड रंग, आकार, ध्वनी, चव यांनी बनले आहे. ब्रह्मांडामध्ये अजून देखील बरेच काय आहे, परंतु आपल्या पंचेंद्रियामार्फत एवढ्याच गोष्टी आपणास समजून येतात. आपण शब्दाला ब्रह्म मानतो व नाद म्हणजे ध्वनीला ब्रह्म मानतो. आपण एखादा शब्द बोलतो तेव्हा त्याचा एक ध्वनी निर्माण होतो व समोरच्या व्यक्तीला तो ऐकायला जातो व त्याची तो लगेच प्रतिक्रिया देतो. तसेच एखादे वाद्य वाजले किंवा देवाचे गाणे लागले की व्यक्तीला ते ऐकायला जाते व त्याच्या आत मनात विचारात श्रद्धेत ज्या देवी देवतेचे तत्व आहे ते लगेच प्रतिक्रिया देते व अंगात वारे येते. परंतु त्या व्यक्तीवर त्या दैवताची कृपा असायला लागते. काही महामूर्ख वाऱ्याची टिंगल करताना म्हणतात की म्युझिक वाजले म्हणून वारे आले. अशांना मी एवढेच सांगू इच्छितो की देवी देवतेची गाणी किंवा एखादे वाद्य ज्यावेळी चालू होते त्यावेळेला तेथे शेकडो हजारो लोक ते ऐकत असतात, परंतु त्यामध्ये काही विशिष्ट लोकांच्या अंगातच का येते? बाकीचे इतर लोकांच्या अंगात का येत नाही? कारण याच्या पाठीमागं हे दैवी कारण आहे. भगवान शिवशंभो डमरूच्या तालावरती नाचतात, तर भगवान श्रीकृष्ण बासरीच्या आवाजात तल्लीन होतात. काळूबाई ढोल ताशावर नाचते, तर तुळजाभवानीला संभळ आवडतो. वारकरी टाळ मृदुंगांच्या आवाजात देहभान विसरतात, तर शंखाचा ध्वनी मांगल्य निर्माण करतो. आरती करतानाही टाळ्यांचा आवाज व वाजंत्री असते. मिलिटरीमध्ये सुद्धा बँड असतो, तर युद्धाच्या वेळी तुतारे वाजवीत हर हर महादेवाची गर्जना केल्याबरोबर मराठ्यांच्या सैन्यामध्ये ताकद यायची. याचा अर्थ ध्वनी नाद हा ब्रह्म आहे. हे DJ तालावरती वरातीसमोर नाचणाऱ्या तथाकथित पंडितांना माहीतच नाही. सर्व जग नाद ब्रह्म यावरती नाचत आहे. मात्र एखादी अंगात येणारी व्यक्ती एखाद्या वाद्याच्या तालावर नाचत असेल तर अनेकांच्या पोटात दुखते, त्याला ते अंधश्रद्धा म्हणतात. अरे महामूर्खांनो, अंगात येण्याचा आनंद काय असतो ते तुम्हाला काय कळणार? ना तुम्ही अंधश्रद्धेमध्ये येता ना श्रद्धेमध्ये येता, तुम्ही मधले असता. धोबी का कुत्ता, ना घर का ना घाटका, अशी तुमची अवस्था असते. तुम्ही मधले लोक, ना इकडचे ना तिकडचे, आणि आम्ही श्रद्धावर लोक तुमच्यासारख्या मधल्या लोकांच्या बोलण्याकडे लक्ष देत नाही. कुत्र्याच्या भुंकण्याने आभाळ कोसळत नाही. अंगात देवी देवता येतात यावरती आमचा विश्वास आहे, श्रद्धा आहे. यावरून आम्ही तिळभरही मागे हटणार नाही.
विनाकारण भुंकून भुंकून स्वतःची शक्ती व वेळ वाया घालवू नका. चंद्र सूर्य असेपर्यंत आमची श्रद्धा अशीच कायम राहणार. ईश्वराला आपले मानणे आणि ईश्वराचे होणे यात जो आनंद आहे तो कोठेच नाही. माझी सर्व श्रद्धाळू भक्तांना नम्र विनंती आहे की पूर्वी देवाच्या कार्यात राक्षस विघ्न आणत, कारण जेथे दैवी कार्य आहे तेथे राक्षस नक्की आहेत. म्हणून तुम्हाला दैवी कार्य करत असताना कोणी त्रास देत असेल किंवा निंदा करत असेल तर समजून जा की तुमचे दैवी कार्य योग्य दिशेने चालले आहे, कारण राक्षस आलेत. शेवटी सर्व नास्तिकांना मी एवढेच सांगेन, आले किती गेले किती, संपले भरारा, परी अजून ईश्वरा तुझ्या नावाचा खूप दरारा.